नमस्कार, आम्ही नगरकर या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत। आज आपण पाहणार आहोत की चण्याच्या डाळीचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत। एकदम चविष्ट असा पराठा कसा बनवायचा। पण त्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, माझ्या रेसिपी आवडत असतील, तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राइब करा। चला तर मग आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया। चला तर मग चण्याच्या डाळीचा पराठा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे बघूया। मी या ठिकाणी एक ते दीड वाटीसारखी चण्याची डाळ भिजून घेतलेली, स्वच्छ एक ते दोन पाण्यात धुवून स्वच्छ भिजून चार ते पाच तास भिजून चण्याची डाळ घेतलेली आहे। एक ते दीड चमचा तेल, थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूणच्या पाकळ्या। आता पहिल्या सगळ्यात पहिलं आपण हे लसूण आणि मिरच्या बारीक कापून घेऊया। या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी लसूण आणि हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे। आता आपण फोडणीला सुरुवात करूया। आता कढई गरम करायला ठेवली, याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं। एक ते दीड चमचा तेल टाकायचं, थोडंसं टाकायचं तेल, आणि त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकूया। जिरे आणि मोहरी थोडी तडतडली की मग ही हिरवी मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं। आता जिरे आणि मोहरी व्यवस्थित तेलामध्ये तडतडली आहे, आता त्याच्यामध्ये आपण हे लसूण आणि मिरची सोबतच टाकून घ्यायचं। लसूण आणि मिरची आणि याला फ्राय करायचं, असं हलवायचं, व्यवस्थित असं भाजून द्यायचं तेलामध्ये। तसे तर तुम्हाला माहीतच असेल हा पराठा, परंतु मी आता अलग पद्धतीने करून दाखवणार आहे। तुम्ही अगोदर डाळ मिसळी शिजवून घेतली आणि नंतर फोडणी दिली तरी पण चालेल, परंतु मी या ठिकाणी पहिलं सोबतच डाळ पण याच्या फोडणीबरोबर शिजवून घेणार आहे। तर या ठिकाणी असं हलवत राहायचं, फ्राय करायचं पूर्ण लसूण आणि मिरची थोडासा कलर चेंज होईपर्यंत। बघू शकता या ठिकाणी व्यवस्थित लसूण आणि मिरची आपली व्यवस्थित अशी तळलेली आहे। आता याच्यामध्ये आपण ही भिजून घेतलेली डाळ घालूयात। मी स्वच्छ भिजून घेतलेली डाळ, आता आपण याच्यामध्ये डाळ टाकलेली आहे। आता याला व्यवस्थित हलवायचं आहे, अर्धा मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये। आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये हे हळद आणि मीठ सोयीस्कृत घेतलेलं आपण ते घालायचं याच्यामध्ये। आता व्यवस्थित हे पण याच्याबरोबरच मिक्स करून घ्यायचं। बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे। खूप छान लागतो असा पराठा, मी सांगितल्या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल। बघा व्यवस्थित मिक्स करायचं। व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी या ठिकाणी थोडासा गरम मसाला घेतलेला आहे। तुमच्याकडे जो आहे गरम मसाला तो तुम्ही टाकू शकता। या ठिकाणी गरम मसाला थोडासाच वापरला आहे, जास्त नाही टाकायचा गरम मसाला, थोडासा टाकायचा फक्त आणि असं व्यवस्थित फ्राय करायचं। सकाळ डाळ व्यवस्थित फ्राय झालेली आहे मसाल्याबरोबर। डाळ फ्राय झाली की याच्यामध्ये एक ग्लासला थोडंसं कमी पाणी घेतलं मी। आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं टाकायचं एक ग्लासला पण कमी पाणी, आणि याला झाकून ठेवायचं व्यवस्थित आणि 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं व्यवस्थित मीडियम गॅसवर। तुमची डाळ जास्त भिजलेली असेल 8 ते 7 ते 8 तास असं, तर मग ती लवकर पण शिजते 10 ते 12 मिनटात। परंतु मी या ठिकाणी त्याला थोडीशी 3 ते 4 तासच डाळ भिजू घातलेली, त्यामुळं मी याला 10 ते 15 मिनटं शिजू देणार आहे व्यवस्थित। चला तर मग या ठिकाणी आपली डाळ शिजते, तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून तयार करूया पराठे बनवण्यासाठी। गव्हाचं पीठ तोपर्यंत मळून घेऊया। तर या ठिकाणी मी 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि याच्यामध्ये मीठ टाकून, थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले। आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित याचा गोळा बनवून घेणार आहे पराठे बनवण्यासाठी। याचं व्यवस्थित असं पीठ मळून घेणार आहे। बघू शकता या ठिकाणी मी व्यवस्थित असं गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे। जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, त्याला थोड्या वेळासाठी आपण असंच मुरत ठेवूया। बघूया आता आपली डाळ शिजली की नाही।
तर मला 10 ते 15 मिनिट झालेले आहे आणि आता आपण पाहूया की आपली डाळ व्यवस्थित शिजली का नाही। आपण या ठिकाणी डाळ व्यवस्थित शिजली का नाही पाहू शकतो। हे बघा आपली डाळ व्यवस्थित सुकी झालेली आहे, अशी कोरडी झालेली आहे। आपण आता थोडीशी चमच्यामध्ये घेऊन पाहूया, असं अशा प्रकारे हाताने दाबून पाहिजे। तुम्ही बघू शकता हे डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, बघा हातामध्ये व्यवस्थित बारीक होते, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही डाळ एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया। 1 ते 2 मिनटं फॅनखाली लवकर थंड होते। थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया। चला तर मग याला प्लेटीत काढून घेते आणि फॅनखाली 1 ते 2 मिनटं थंड करते। बघू शकता आता आपली डाळ व्यवस्थित थंड झालेली आहे। मी फॅनखाली 1 ते 2 मिनटं याला व्यवस्थित थंड असं चमच्याने खालीवर असं हलवत राहायचं, म्हणजे डाळ पटकन थंड होते। बघू शकता डाळ व्यवस्थित थंड झाली आणि डाळीतल्या ज्या फोडणीमध्ये आपण मिरच्या टाकल्या होत्या त्या मिरच्या मी साईडला काढून घेतल्या। तुम्हाला नको असेल तुम्ही टाकू पण शकता, नाही काढू शकता नाही काढलं तरी पण चालतं, आणि काढायचं असं तर काढून टाकू शकता, त्यांनी काय फारसा फरक नाही पडत। तिखट तर उतरलेलीच आहे मिरच्याची, पण मग जास्त तिखट नको असेल त्या अशा काढून ठेवायच्या। आता थंड झालेलं आहे, आता मी याला मिक्सरमधून न पाणी घालता वाटून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, असंच वाटून घ्यायचं बिना पाण्याचं, बारीक होतं व्यवस्थित। आणि तुमच्याकडे पाटा असेल तर पाट्यावर पण वाटू शकता, एकदम मस्त असं बारीक होतं। चला तर मग आता मी याला मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता व्यवस्थित बारीक वाटून घेते। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता मी मिक्सरमध्ये ही डाळ बारीक करून घेतलेली आहे, बघा। आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया। तर या ठिकाणी आपलं सारण पण तयार आहे, डाळचं पराठे बनवण्यासाठी तयार केलेलं पीठ पण व्यवस्थित मुरलं आहे, आणि तेल घेतलं या ठिकाणी थोडंसं पराठ्याला लावायला, तवा ठेवला आहे गॅसवर गरम करायला। चला मग आपण पराठे बनवायला सुरुवात करू। अशा प्रकारे मी हा गोळा घेतलेला आहे कणकेचा, आता याला पिठामध्ये बुडून व्यवस्थित जसं पुरणपोळीला आपण करतो तसं असं व्यवस्थित असे याची खोलगट असं आकार करून घ्यायचा, पिठाला असा आकार देऊन घ्यायचा। हे बघा आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी एवढं असं खोलगट मी केलेलं आहे। ह्याच्यामध्ये हे सारण आपण असं भरू, हे बघा अशा प्रकारे सारण जास्त भरायचं, जास्त भरलं तर चवदार लागतं खूप, असं भरायचं आणि व्यवस्थित असं हाताने दाबून त्याला व्यवस्थित ते बंद करून घ्यायचं तो। आणि नको असलेलं असं एक्स्ट्रा पीठ असेल तर हे व्यवस्थित थोडंसं असं काढून साईडला, आता याला व्यवस्थित दाबून पिठामध्ये मळून व्यवस्थित याचा गोल चपाती आपण बनवून घेणार, तो गोल पराठे व्यवस्थित असं याला पिठामध्ये बुडायचं, व्यवस्थित असं कडेकड्याने लाटायचं, असं बघू शकता तुम्ही कडेकड्याने असं लाटायचं, असं असं सगळीकडून कडेकडे लाटत यायचं, मध्ये नाही लाटायचं, कडेकडे लाटलं तर मग मध्ये पण आपोआप पातळ होतं, आणि जेवढं होतं आहे तेवढं पातळ लाटायचं, व्यवस्थित असा तयार होतो आणि खूप चवदार लागतो खायला पण। तुम्ही नक्की ट्राय करून पहा, मी सांगितलेल्या पद्धतीने खूप छान असा पराठा होतो याचा, बघू शकताय तुम्ही व्यवस्थित पराठा लाटून तयार आहे, खूप छान पातळ असा पराठा लाटलेला आहे, बघू शकता तुम्ही। बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित असा पराठा झालेला आहे। आता आपण याला तव्यावरती टाकू, मग आपण हा पराठा आता तव्यावरती टाकून घेऊया व्यवस्थित। खूप सुंदर असा पराठा आहे आणि चवीला तर इतका छान लागतो ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा तुमचा पराठा कसा झाला। आता आपण याला व्यवस्थित थोडंसं असं कडेनं चपातीला असं फोडायला लागले की मग आपण त्याला पलटी बाजू पलटी करून घेऊया। आता थोडंसं 1 ते 2 मिनटं झालं की आपण आता याला असं हात जर भाजत नसेल तर हाताने पण करू शकता, तुम्हाला नसेल हाताने सवय तर उलथणीने पण करू शकता, मला हाताने पण सवय, मी हाताने पण उलथवते। पराठ्याची एक बाजू व्यवस्थित शेकलेली आहे, तर आपण याला तेल लावून घेऊया, असं तेल लावून घेऊया एका बाजूने, असं व्यवस्थित असं तेल लावायचं आणि बाजू पलटून दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं,
असं उलथणीच्या सहाय्याने असं असं ते सगळीकडं असं फिरून द्यायचं आणि व्यवस्थित किती सुंदर असा पराठा झाला तुम्ही बघू शकता. एकदम तम असा फुगलेला आहे व्यवस्थित व्यवस्थित असा फुगलेला आहे. किती व्यवस्थित असा आपला पराठा फुगलेला पण आहे आणि व्यवस्थित झालेला पण आहे आणि खायला तर इतका चवदार लागतो ना, खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कसा झाला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान असा आपला पराठा आहे, चवदार तर खूप लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझ्या पद्धतीने मी सांगितलं त्या पद्धतीने जरूर बनवून बघा, खूप छान आहे. आणि प्लीज आवडला तर मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जरूर सांगा मला कसा झाला पराठा. हे बघा खूप छान असा पराठा आहे. आपल्याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया, तुम्हाला जवळून दाखवते. बघू शकता तुम्ही खूप छान असा व्यवस्थित पराठा झालेला आहे. ह्याच प्रकारे मी सगळे पराठे आता करून घेणार आहे. बघू शकता आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही पुरण पण त्याच्यामधलं आपलं सॉरी सारण पण व्यवस्थित भरलं गेलेलं आहे आणि व्यवस्थित असं मापात आणि पातळ पण खूप झालेलं बघू शकता किती पातळ आहे आणि चवीला तर इतका छान लागतो. तुम्हाला आवडला तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला कसा वाटला. माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला रेसिपी आवडली असं मला तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.